बघा विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी मध्ये आपण मॉडर्न पिरियडिक टेबल हे टॉपिक बघून राहिलो, बरोबर आहे. आता समोरचा पाठ बघा. आता काय इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इन द 4 ब्लॉक्स. आपल्याला 4 ब्लॉकचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन याच्यामध्ये बघायचं. आता 4 ब्लॉक कोणकोणते आहे? एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी ब्लॉक आणि एफ ब्लॉक. बघा आता we noted in section 7.2 that structure of modern periodic table show 4 blocks. The block are formed in accordance with the subcell in which the last electron enter. According the 4 block are named as S block, P block, D block आणि F block. तर जो काय त्यांचा शेवटचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहे तो त्या सबसेल मध्ये फील्ड होत असल्यामुळे त्याने पर्टिक्युलर एस ब्लॉक, पी ब्लॉक, डी आणि एफ ब्लॉक असं त्याचं नामकरण केलेलं आहे. आता पहिला एस ब्लॉक आहे की नाही. एस ब्लॉक मध्ये बघा आता द लास्ट इलेक्ट्रॉन इन द एस ब्लॉक एलिमेंट इज फील्ड इन अ सबसेल देअर बीइंग ओनली वन ऑर्बिटल इन अ सबसेल. The general outer electronic configuration of S block element is ns 1 to 2. Thus, element of the group 1 and group 2 belong to the S block. The S block is present on the on the left extreme of the modern periodic table. बघा आता इथं मगाशी वर दिल्याप्रमाणे याला एस ब्लॉक का म्हणायचं? कारण की याचा शेवटचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कशामध्ये फील्ड असतो? एस सबसेलमध्ये असतो, आहे की नाही. जसं आपण उदाहरण जर बघितलं हायड्रोजनचं NS1 आहे की नाही, त्याचा कशामध्ये असणार आहे? एस मध्ये असणार आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? एस ब्लॉक म्हणतो. जसं आता एस म्हटलं, एसची कॅपॅसिटी किती? मॅक्झिमम 2 इलेक्ट्रॉनची आहे. किती आहे? एस मध्ये आपण किती इलेक्ट्रॉन फिल करू शकतो ऑर्बिटलमध्ये? मॅक्झिमम 2 इलेक्ट्रॉन. आता इथं मग सांगितल्याप्रमाणे NS 1 to 2 1 किंवा 2, बरोबर आहे. आणि याची पोझिशन कुठे आहे? द प्रेझेंट इन द लेफ्ट एक्स्ट्रीम ऑफ द मॉडर्न पिरियडिक टेबल. म्हणजे पिरियडिक टेबलच्या एक्झॅक्ट बाजू साईडला. आता हा झाला आपला पिरियडिक टेबल बघा. तर हे झालं आपलं एस ब्लॉक. हे दोन ब्लॉक आहे आपले. हे 2 ब्लॉक कोणते? दॅट इज एस ब्लॉक एक्स्ट्रीमली लेफ्ट फ्रॉम द पिरियडिक टेबल. म्हणजे पिरियडिक टेबलचे एक्झॅक्टली लेफ्ट साईडला ते, बरोबर आहे. आता पुढचं बघा पी ब्लॉक. द पी ब्लॉक मध्ये बघा काय सांगितलंय? द लास्ट इलेक्ट्रॉन इन द पी ब्लॉक एलिमेंट इज फील्ड इन पी सबसेल देअर बीइंग 3 degenerate p orbital in a p subcell up to 6 electron can be filled. Therefore, the element belonging to 6 group, namely group number 13, 14, 15, 16, 17 and 18 constitute the P block. The P block appear on the right in the modern periodic table. The P block ends with the group 18, which repeats the family of inert gases. Remarkable, the first element of the group 18, helium, does not the P subcell as a valence shell as n is equal to 1, and its configuration is shown as 1s2. Yet helium is placed in the group 18 of the P block because its valence shell is completely filled, which is a complete duplet similar to complete valence shell of other element belonging to group number 18, which have a complete octet. The general electronic configuration for the P block from the 2nd to the 7th period is NS2 NP1 to 6. आता मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे याला पी ब्लॉक काय म्हणायचं? अरे जेवढे की आपले ग्रुप नंबर 13 पासून तर ग्रुप नंबर 18 मध्ये आहे की ग्रुप नंबर 13 पासून किती येत आहे? 1 2 3 4 5 6. म्हणजे जेवढे काही आपले 6 ग्रुप आहेत ते सगळे 6 ग्रुप कशामध्ये येतात? आपले
पी ब्लॉक एलिमेंटमध्ये येतात. म्हणजे याचा शेवटचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कशामध्ये फील्ड असतो, पी सबसेलमध्ये असतं. म्हणजे ते जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं करता येईल त्याचं, NS2 NP 1 to 6. म्हणजे जसं जसं आपण उजवीकडे सरकू तसं तसं एक इलेक्ट्रॉन काय होणार, तो वाढत जाणार. आता या ठिकाणी त्यांनी काही मधला पार्ट कोणता सांगितलेला आहे की हेलियमचं. आता हेलियमला कुठं जागा आहे आपली, हेलियम जर आपण बघितलं आपल्या ह्या पिरियडिक टेबलमध्ये तर हेलियम एक्झॅक्टली आपला वर दिसतो इथे बघा, हा झाला आपला हेलियम. परंतु हेलियम याचं आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर काढलं याचं कसं होतं 1s2 होतं, कारण की याचा ॲटॉमिक नंबर किती आहे, 2 आहे. मग हा जर एस मध्ये असेल तर हा पी ब्लॉकमध्ये काय करतो, याचं इथं याचं काय काम आहे, तर याचं कारण एक आहे, कारण काय करतो इथं मग अशी काय पॉईंट सांगितलेलं आहे, येट म्हणजे अजूनपर्यंत हेलियम इज प्लेस्ड in the group 18 of the p block because its valence shell is completely filled which is a complete duplet. तो काय करतो, त्याचं डुप्लेट कंप्लीट करत असल्यामुळं तो कशामध्ये येतो, 0 ग्रुप एलिमेंटमध्ये. त्याची मांडणी आपण वर त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे की नाही. जसं की आता जेवढे काही 0 ग्रुप एलिमेंट आहे ते कुठे आहे, सगळ्यात शेवटचा ग्रुप आहे, ग्रुप नंबर 18. म्हणजे नोबेल गॅस आहे, त्याला म्हणतो आपण राजवायू. त्यांच्या सगळ्यांची व्हॅलेन्सी कंप्लीट आहे म्हणून ते एखादं त्याचं स्वतंत्र टेबल आहे. तसंच याला त्यांनी काय केलेलं आहे, या हिलियमला त्या टेबलमध्ये का ठेवलेलं आहे, कारण हा काय करतो, त्याचं डुप्लेट कंप्लीट करतो. बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण हे पी ब्लॉकचे ग्रुप नंबर 30 पासून तर 18 पर्यंत बघितलेलं आहे. आता बघा खालचा राहिला आपला आता डी आणि ए ब्लॉक. आता डी ब्लॉकमध्ये बघा काय आहे, the d block in the modern periodic table is formed as a result of filling the last electron in d orbital. A d subshell is present in the shell with n greater or less than 3 according to the n plus L rule. Refer chapter number 4. The energy ns orbital is less than that of n minus 1 d orbital. As a result, the last electron enter n minus 1 d subshell only after the ns subshell is completely filled. There being 5 orbital in a d subshell, 10 electron can successfully be accommodated. There are 10 group, namely group number 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे किती झाले, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजे टोटल 10 ग्रुप झाले हे नाही. ग्रुप नंबर 3 पासून तर ते ग्रुप नंबर 12 पर्यंत. इन द डी ब्लॉक विच अपियर इन द सेंटर ऑफ द मॉडर्न पिरियडिक टेबल, द जनरल आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट इज NS 0 to 2, n minus 1 d 1 to 10. Some variation in the configuration subsequent to the extra stability associated with the half filled and full filled subshell are rarely observed. For example, the outer electronic configuration of chromium is 4s1 3d5 instead of 4s2 3d4. This is because both 4s and 3d subshell are half filled. आता याच्यामध्ये आपल्याला डी ब्लॉक मध्ये सुरुवात कुठून होती, ग्रुप नंबर 3 पासून तर ते ग्रुप नंबर 12 पर्यंत. बरोबर आहे. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला काय दिसून येते, याचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं आहे, NS 0 to 2 आणि n minus 1 d 1 to 10. म्हणजे याच्यामध्ये एस मध्ये 0 असू शकतो किंवा 1 किंवा 2. n minus 1 d मध्ये 1 पासून तर 10 पर्यंत आपण इलेक्ट्रॉन फील करू शकतो. त्याचा काही अपवाद दिला आहे यांनी. तर या ठिकाणी क्रोमियमचा ॲटॉमिक नंबर 24 आहे. तसं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं सांगितलं, 4s1 3d5. परंतु त्याचं कसं दिलेलं आहे, 4s2 3d4. आता 4s2 3d4 आणि इथं 4s1 3d5 आहे. तर सोपं कसं कोणतं जातं आपल्याला, 4s2 3d4. याचं कारण एक आहे, आपण जर एस मध्ये मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन फिल करू शकतो, 2. आपण जर 4 6 आहे समजा, आपले किती आहे 6 आहे, तर 2 केले खाली किती राहते 4. परंतु इथं किती दिले, 4s1 3d5. तर इथं 2 का नाही दिले, इथं 5 का दिले, याचं कारण एक आहे, कारण डी मध्ये आपण डी मध्ये किती ऑर्बिटल असतात,
दॅट इज 5 ऑर्बिटल असतात. म्हणजे 5 ऑर्बिटल म्हणल्यावर आपण ते डी ऑर्बिटलमध्ये एक इलेक्ट्रॉन जर सिरियल जर फिल केला तर बरोबर 5 इलेक्ट्रॉन फिल होतात. इथं जर आपण डी मध्ये जर 4च फिल केले त्याचं हाफ फील्ड पूर्ण होत नाही. त्याचे हाफ फील्ड पूर्ण न झाल्यामुळं आपण जनरली कसं वापरतो दॅट इज 4s1 आणि 3d5. 4s1 3d4 हे आपण वापरत नाही. त्याचं कारण काय आहे, त्याचं हाफ फील्ड पूर्ण होत नाही. त्याचं हाफ फील्ड पूर्ण होण्यासाठी आपण 4s1 3d5 हे वापरतो. बरोबर. आता शेवटचा ब्लॉक बघा, एफ ब्लॉक. In the F block element, the last electron is filled in F orbital. As there are 7 orbitals in a F subcell, the general outer electronic configuration of the F block is ns2 n-1 d 0 to 1 n-2 f1 to 14. The variation as result the extra stability of half filled and full filled subcell need to accounted. For example, the outer electronic configuration of 63 europium is 6s2 4f7 5d0 because 4f subcell is a half filled. The F block constituents two series of 14 elements called lanthanide and the actinide series. Put one below the other. The F block is placed separately at the bottom of the periodic table. आता याच्यामध्ये काय महत्त्व समजून घ्यायचं की F ब्लॉक का म्हणतात त्याला, कारण याचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन कशामध्ये फिल असणार आहे, सबसेलमध्ये, F सबसेलमध्ये असणार आहे. आणि F सबसेलची कॅपॅसिटी किती, मॅक्सिमम 14. मग त्याच्यामध्ये किती असणार आहे ऑर्बिटल, दॅट इज 7 आहे की नाही. त्याचे 7 प्रकारचे ऑर्बिटल असणार आहे. त्या 7 ऑर्बिटलमध्ये आपण एक जर फिल केला तर टप्प्याटप्प्याने 7 आणि डबल जर फिट केले तर किती होतील, 14. म्हणजे मॅक्सिमम कॅपॅसिटी किती त्याची, 1400. तर या ठिकाणी एक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सांगितलेलं आहे कोणत्याचं, 63 ॲटम नंबर 63 आहे युरोपियन. याचा 6s2 4f7 आणि 5d0. आता या ठिकाणी 6s2 सांगितलेलं आहे, 4f1 सांगितलेलं आहे, 5d0 सांगितलेलं आहे. आता 4s7 काय घेतलं या ठिकाणी, याचं कारण एक आहे की याचं 4fचं काय आहे, त्यांनी हाफ फील्ड पूर्ण केलं आहे की नाही. बिकॉज 4f सबसेल इज हाफ फील्ड आहे की नाही. तर F ब्लॉक कन्स्टिट्यूएंट देयर आर 14 एलिमेंट इज कॉल्ड लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड. याचे किती एलिमेंट आहे, 14 एलिमेंट आहे. बरोबर आहे. 14चे कोणकोणते सिरीज आहे, लॅन्थनाइड आणि ॲक्टिनाइड सिरीज आहे. बरोबर आहे. आता हे ॲक्च्युअली इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं काढायचं ते याला स्पेशल एक टॉपिक आहे. त्या टॉपिकमध्ये आपण जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं काढायचं ते आपण शिकू. परंतु तुम्ही सध्या तरी काय लक्षात ठेवायचं, कारण याची हाफ फील्ड पूर्ण करते म्हणून याला काय म्हणतो आपण, दॅट इज हाफ फील्ड कंप्लीट म्हणतो. म्हणून याला 4f मध्ये किती 7 इलेक्ट्रॉन फिल केले आपण, दॅट इज 7 इलेक्ट्रॉन फिल केले. तर आजच्या पुरतं आपण एवढं बघू. आता उद्याच्या लेक्चरला आपण दुसरा पार्ट बघू. ओके.